Okay. Dear students, welcome to the second session back to back of management fundamentals, and let us try to have a look at what we have done in the previous session and what we are going to look at the second point. आपण जे सकाळच्या सेशनला 2 पॉइंट्स कव्हर करायचा प्रयत्न केला एकदम प्रिसाइजली. What are those 2 points which we have tried to cover is the first point which we tried to understand is what is the difference between competencies आणि skills आणि काय आधी येतं काय नंतर येतं. तर मला असं वाटतं each one of us should be very clear about what is a skill and what is competencies. स्किल आधी येतात, मग आपण त्या स्किल्सचा वापर करतो, त्याला आपण कॉम्पिटन्सीज म्हणतो. मग आपण हे समजून घेण्याचा प्रयत्न केला की व्हॉट इज अ डिफरन्स बिटवीन द स्किल अँड कॉम्पिटन्सीज. आणि पुढे एक स्टेप गेलो आणि आपण काय समजायचा प्रयत्न केला की व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ कॉम्पिटन्सीज अवेलेबल. And we concluded there are 3 different types of competencies available. What are those? The first one is behavioral competency. Second one is called as technical competencies. And third one is called as leadership competencies. And पहिली competency आपण cover केली. What is that? What do you mean by behavioral competencies? And what are the components of behavioral competencies? मग behavioral competencies चे 5 component आपण समजून घ्यायचा प्रयत्न केला. And behavioral competencies are always related to skills. So remember soft skills. आणि त्याच्यात अजून प्रिसाइजली जर गेलो तर हे जे behavioral competencies आहे याचा कन्सर्न कशाबरोबर येतो? It is related to soft skills. And more precisely, what are the different components of behavioral competencies? Communication, teamwork, problem solving, customer service, result orientation and communication. These are various aspects which we need to understand. Okay, let us try to move forward with respect to other aspects related to competencies. Okay, the next part which we are going to study to now is, let us look at the second type of competencies which you should be aware of, is called as technical competencies. मी इथं मार्केटिंगचे एक्झाम्पल दिलेत कारण की मी मार्केटिंग डोमेनचा होतो. काही फायनान्सची मुलं असतील ज्यांनी बीकॉम केलंय, त्यांना त्यांच्या टेक्निकल कॉम्पिटन्सी समजून घेता येतील. अकाउंटिंग आहे, टॅक्सेशन आहे, ऑडिटिंग आहे आणि ऑपरेशन्स आणि सेल्स मॅनेजमेंटच्या वेगळ्या कॉम्पिटन्सीज येतात. जर हा शब्द जर तुम्ही इथं बघितला, द टेक्निकल कॉम्पिटन्सीज म्हणजे काय? ह्या त्या टेक्निकल स्किल्स असतात ज्या तुमचं जॉब परफॉर्म करण्यासाठी तुम्हाला लागतात. फॉर एक्झाम्पल, इफ माझं मार्केटिंग स्पेशलायझेशन आहे, मी सेल्स मध्ये गेलो, सेल्स करण्यासाठी ज्या ऍक्च्युअल स्किल्स कॉम्पिटन्सीज लागतात त्या स्किल्सला आपण काय म्हणतो? टेक्निकल कॉम्पिटन्सीज. टेक्निकल स्किल्स असतात, मी परत सांगतो, टेक्निकल स्किल्स प्रत्येकाकडे असतात. डिफरन्स कुठं पडतो? ability to use that skill will create a differentiation. That is what is called as technical competencies. याच्यामध्ये मी सेल्सचं उदाहरण दिलंय, फायनान्सचे पण उदाहरण तुम्ही स्वतः अनालाइज करू शकतात. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड इन टर्म्स ऑफ टेक्निकल कॉम्पिटन्सीज. सो बी व्हेरी क्लिअर विथ रिस्पेक्ट टू what is behavioral competency and what is technical competency. Behavioral competency ही सॉफ्ट स्किल्सशी कनेक्टेड असते. टेक्निकल कॉम्पिटन्सी ही कशा रिलेटेड असते? टेक्निकल स्किल्स रिलेटेड असतात. ज्या काही टेक्निकल स्किल्स तुम्ही अक्वायर केल्या त्या टेक्निकल स्किल्सचा मी कसं वापर करतो, ability to perform the skill set I have is called as technical competencies. आता let us put that into a very very simple example. एक मुलगा एमसीए करतोय किंवा आयटी बॅकग्राऊंडचा आहे, वेगवेगळ्या प्रोग्रामिंग तो शिकतो, त्याच्याकडे स्किल सेट सगळ्या प्रोग्रामिंगचा आहे, पण ज्या वेळेस त्याला एखादा टास्क परफॉर्म करायला सांगितला जातो त्यावेळेस तो त्या लँग्वेजचा वापर किती इफेक्टिव्ह करतो विल डिसाइड व्हॉट इज कॉल्ड एज टेक्निकल कॉम्पिटन्सी. ह्याच्यासाठी मी एक तुम्हाला एक्झाम्पल देऊ इच्छितो. एक कोर्स आहे दॅट इज कॉल्ड ॲज SAP. हा कोर्स SAP जर्मनी देतात आणि बेसिकली त्याचे मॉड्यूल्स असतात. म्हणजे जर मार्केटिंगचं मॉड्यूल बघितलं तर त्याला सेल्स आणि डिस्ट्रीब्युशन म्हणतो. फायनान्सची मुलं असले तर ते काय करतात? फिकोचा कोर्स करतात.
फायनान्सचा कोर्स, फायनान्सची मुलं फिकोचा कोर्स करतात, फायनान्स आणि कॉस्ट कंट्रोल त्याला म्हणतो फिको. आणि जी इंजिनिअरिंगची मुलं असतात ते मटेरियल्स मॅनेजमेंटचा कोर्स करतात, त्याला MM, दॅट इज मटेरियल्स मॅनेजमेंट म्हणून कोर्स असतो SAPचा. आता बघा, SAPचा कोर्स करण्यासाठी तुम्हाला SAP जर्मनीचा कंटेंट दिलेला असतो, ते स्टडी करतात. मग इथं काय केलं जातं, पुण्यात किंवा हैदराबादमध्ये काही कंपनीज आहेत, ते तुम्हाला SAPचा कोर्स शिकवतात. म्हणजे तुम्ही काय शिकलात, इफ आय हॅव कम्प्लिटेड अ कोर्स ऑन सॅप, मी जर 200 तास सॅपचं काम कंप्लीट केलं, सॅपचं नॉलेज घेतलं, सॅपचे क्लासेस अटेंड केले ऑनलाईन, 200 तास कंप्लीट झाल्यानंतर कंपनी तुम्हाला सर्टिफिकेट देते की XYZ मुलांनी सॅपचे 200 तास कंप्लीट केलेलं आहे. म्हणजेच काय, त्या मुलाला सॅपचं स्किल डेव्हलप झालेलं आहे ना. या स्किल मध्ये टेक्निकल कॉम्पिटन्सी काय आली, जो मुलगा सेल्स मध्ये काम करू इच्छितो तो SD मॉड्यूल कंप्लीट करतो, जो फायनान्स मध्ये जायचा प्रयत्न करतो तो फिकोचं मॉड्यूल कंप्लीट करतो, फायनान्स आणि कॉस्ट कंट्रोल, आणि जो इंजिनिअरिंगचा मुलगा आहे तो मटेरियल्स मॅनेजमेंटचा कोर्स करतो. हे सॅपचे टेक्निकल मॉड्यूल झाले. आता कॉम्पिटन्सी कशी बघायची, कॉम्पिटन्सी कशी बघायची, ही जी स्किल, टेक्निकल स्किल फायनान्सच्या मुलांनी अचीव केलंय फिको थ्रू, त्याला एका कंपनीत एक टास्क परफॉर्म करायला सांगण्यात आली. ही वॉज टोल्ड टू परफॉर्म अ टास्क. स्किल घेतल्यानंतर जर त्याला बरोबर एंट्री करता आली नाही SAPच्या मॉड्यूलवर, त्याचं फिको केल्यानंतर व्हॉट विल इट एक्झिबिट, इट विल एक्झिबिट दॅट ही इज हॅव्हिंग अ लो कॉम्पिटन्सीज. म्हणजे स्किल होत्या, पण त्या स्किलचा वापर, तो ability to perform using the skill which he had is called as technical competencies. ती कॉम्पिटन्सी कशी रिफ्लेक्ट होते, तुम्हाला टास्क परफॉर्म केल्यानंतर आपण त्या स्किल सेटचा वापर कसा करतो, दॅट विल डिसाइड युअर टेक्निकल कॉम्पिटन्सीज. म्हणजेच बिहेवियरल कॉम्पिटन्सी असणं जेवढं महत्वाचं आहे, तेवढ्याच महत्वाचं वी शुड हॅव टेक्निकल कॉम्पिटन्सीज ऑल्सो डेव्हलप्ड विथ अवर्स. मॅनेजरला ही टेक्निकल कॉम्पिटन्सी डेव्हलप करणं गरजेचंच आहे. ही नीड टू हॅव दॅट कॉम्पिटन्सी डेव्हलप. लेट अस मूव्ह टू द थर्ड टाइप ऑफ कॉम्पिटन्सीज. आय रिपीट, टेक्निकल कॉम्पिटन्सी कशाच्या रिलेटेड आहे, टेक्निकल कॉम्पिटन्सीज इज जनरली रिलेटेड कॉल्ड ॲज हार्ड स्किल्स. म्हणजे टेक्निकल नॉलेज, त्या टास्क बद्दल, त्या ऍक्टिव्हिटी बद्दल जे काही हार्ड स्किल अचीव आहे आपल्याकडे, त्याचा वापर किती इफेक्टिव्हली केला जातो, त्याला आपण टेक्निकल कॉम्पिटन्सीज म्हणतो. लेट अस मूव्ह अ स्टेप फॉरवर्ड नाउ. The third type of competency which comes into picture is called as leadership competencies. What do you mean by leadership competencies? Leadership competency म्हणजे काय असते? Leadership competencies are it is an ability to express qualities. कोणत्या क्वालिटीज, ज्या क्वालिटीज तुम्हाला एक सक्सेसफुल लीडर बनू शकतं. आणि लीडरची जी क्वालिटी असते ती आपण बघू शकतो, अँड मेजर्ड इन टर्म्स ऑफ बिहेवियर इज कॉल्ड ॲज लीडरशिप कॉम्पिटन्सीज. इन शॉर्ट, all those qualities which are expressed by an individual, ज्याला तो लीडर म्हणून प्रूव्ह करू शकतो, आणि दुसरं तो त्या लीडरशिप बिहेवियर आपण मेजर करू शकतो, त्याला आपण लीडरशिप कॉम्पिटन्सीज म्हणतो. That means what are the different types of leadership competencies coming into picture? There are three which we should understand. What is the first? Motivation. Motivation म्हणजे काय, लोकांना सांगणं आणि लोकांनी तो टास्क दिलेल्या वेळानुसार, दिलेल्या रिसोर्सेस मध्येच कंप्लीट करून दाखवणं, दॅट इज कॉल्ड ॲज मोटिवेशन. यू मेक पीपल अंडरस्टँड वाय दे आर वर्किंग. मोटिवेशनचं एक सिंपल उदाहरण देतो. जे न कळत आपल्याला आई बाबांनी आपल्याला मोटिवेशन दिलं म्हणून आपण ते काम करत आलेलो होतो. लेट अस टेक एन एक्झाम्पल. तुम्हाला एक बॅग दिली जायची, एक लिस्ट दिली जायची, आणि त्या लिस्ट सांगितलं जातं ह्या दुकानात न जाऊन एवढं सामान घेऊन ये, आणि पैसे तुमच्या हातात दिले जायचे. आणि घरच्यांना हे सुद्धा माहित असायचं की मटेरियल गेल्यानंतर काही पैसे शिल्लक असतील, त्या शिल्लक राहिलेल्या पैशामधून कदाचित तो दुकानदार 1 किंवा 2 चॉकलेट तुम्हाला देईल. ते 1 किंवा 2 चॉकलेट दिलेले, जस्ट इमॅजिन, दॅट वॉज
तो एक मोटिव्ह होता की मला आज हे लिस्ट दिलेलं सामान घरी आणून दिल्यानंतर मला दुकानदार 1 किंवा 2 चॉकलेट देतो किंवा डेअरी मिल्क देतो किंवा घरचे म्हणतात की 5 रुपयाचं चॉकलेट घेऊन ये किंवा डेअरी मिल्क घेऊन ये. व्हॉट इज दॅट? दॅट इज कॉल्ड ॲज मोटिव्ह अँड द प्रोसेस इज कॉल्ड ॲज मोटिवेशन. लीडरचं हेच काम असतं. कोणतेही टास्क तुम्ही परफॉर्म करत असाल, ऑर्गनायझेशन मध्ये जर तुम्हाला काम दिलंय तर तुमचं काम लीडर म्हणून काय, तुमची ॲबिलिटी ऍज अ लीडर कशी ओळखली जाईल की तुम्ही तुमच्या टीम मेंबर्सला मोटिवेट करू शकता का? क्वेश्चन नंबर 1. क्वेश्चन नंबर 2, तुम्ही तुमच्या टीम मेंबरला इन्स्पायर करतायत का? डू यू इन्स्पायर? इन्स्पायर म्हणजे काय? इट मेक्स पीपल टू वर्क फॉर the purpose they are recruited. आणि त्या टीम मेंबरचे पार्ट आहे. प्रत्येक मेंबरला त्याची जबाबदारी माहित असते, तो त्याची जबाबदारी परफॉर्म करतो आणि पूर्ण टीम ती फायनली ऍट द एंड तो त्यांचे गोल्स किंवा ऑब्जेक्टिव्ह अचीव्ह करते ती टीम. दॅट इज कॉल्ड ॲज मोटिवेशन. आणि पहिलं लीडरशिप कॉम्पिटन्सी म्हणजे तुमच्यामध्ये तुमच्या टीम मेंबर्सला मोटिवेट आणि इन्स्पायर करायची कॅपॅसिटी आहे का? पॉवर दिल्यानंतर कुणीही ऑटोक्रॅटिक पद्धतीने काम करायला सांगू शकतं, पण पॉवर नसल्यावर किती लोक तुम्हाला फॉलो करतात? पॉवर नसल्यावर किती लोक तुमच्याकडनं इन्स्पायर होतात? तुम्ही किती लोकांना इन्स्पायर करू शकतात? दॅट विल डिसाइड युअर लीडरशिप कॉम्पिटन्सीज. है ना? आपण म्हणतो यू गेट इन्स्पायर्ड बाय अ गुड बिझनेसमॅन. बायजूस आज एक खूप मोठं वेंचर झालंय. खूप मोठं त्यांनी खूप टेक ओव्हर्स केले. टेक ओव्हर म्हणजे दुसऱ्या कंपनीज विकत घेतल्या आणि बायजूसचा एक ग्रुप जर आपण बघितला तर खूप मोठा युनिट म्हणून बायजू आलं. बायजू एक छोटीशी कंपनी होती एज्युकेशन आणि टेक्नॉलॉजीच्या कॉम्बिनेशन मध्ये, पण त्या व्यक्तीच्या लिडरशिपनी अनेक लोकांना मोटिवेट केलं या एज्युकेशन सेक्टरमध्ये येण्यासाठी आणि नवीन बिझनेस स्थापित करण्यासाठी. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज मोटिवेशन. अट्रॅक्टिंग पीपल टू परफॉर्म अ टास्क, attracting people to complete a task is called as motivation. Do you have that motivation is what we need to understand. And similarly you also needs to create an inspiration. सगळे लीडर्स इन्स्पिरेशन क्रिएट करू शकत नाही, पण इफेक्टिव्ह लीडर तोच असतो, इफेक्टिव्ह मॅनेजर तोच असतो जो पूर्ण टीमला मोटिवेट करू शकतो आणि पूर्ण टीमला इन्स्पायर करू शकतो. दॅट इज व्हॉट इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ अ लीडरशिप. Second important point which comes into picture, employee relation. Employee relation, as you are going to work in an organization, मग तुम्ही फर्स्ट लेवल मॅनेजर असो, सेकंड लेवल मॅनेजर असो किंवा ऑपरेशनल लेवल मॅनेजमेंट मॅनेजर असो, यू नीड टू हॅव व्हेरी गुड रिलेशन्स विथ युअर एम्प्लॉईज. सुपेरियर सबऑर्डिनेट रिलेशन. सुपेरियर म्हणजे कोण? बॉस. सबऑर्डिनेट म्हणजे कोण? त्याचे टीम मेंबर्स. या दोन्ही मध्ये सॉलिड रिलेशन्स असणं गरजेचं असतं. जेवढं चांगलं रिलेशन असेल तेवढं टीम इफेक्टिव्हली परफॉर्म करते, तेवढं त्या कंपनीचं एन्व्हायरमेंट चांगलं असतं, तेवढं त्या कंपनीचं कल्चर चांगलं असतं. एन्व्हायरमेंट आणि कल्चर जर चांगलं असेल तर तुमचे टीम मेंबर तुमच्या बरोबर खूप जास्त दिवस काम करायचा प्रयत्न करतात. अँड दे सस्टेन अँड वर्क नॉट बिकॉज ऑफ ऑर्गनायझेशन, because you are a very good leader, you are a very good manager, having good leadership skills, you believe in employee relation, you make each and every people feel equally important. When you do that, you are acting with empathy and you are acting with compassion. I'm trying to show empathy. I show that how important each and every member is for me. मी जर तो महत्व क्रिएट करू शकलो आणि मी लोकांना इन्व्हॉल्व करत राहिलो तर इट विल शो वन ऑफ द second leadership competency which is related to employee relations. Third leadership component which has to be reflected is diversity. Diversity म्हणजे काय? आता प्रश्न हा येतो की what is diversity. जर आपण आपला क्लास बघितला, आपल्या क्लास मध्ये सुद्धा डिफरंट students are there with many students are there with different backgrounds. They are having different backgrounds. Backgrounds can be on the basis of personality they hold. Background can be on the basis of life experiences they have gone through. Background can be on the basis of belief system they have developed. Background can be on the basis of culture
culture that comes from the religion they belong to. या सगळ्या गोष्टी त्या व्यक्तीच्या बॅकग्राऊंडवर इम्पॅक्ट करतात. म्हणून जरी 136 मुलं क्लासमध्ये असली, they may be of similar graduation, but they are having diversity because they are having different backgrounds, because the background which is created is based on the personality, on the life experience and the belief system they have. म्हणजेच काय, what is the diversity? Diversity is all things that makes one who he is. है ना? आणि तो काय करतो, तो जगाला त्याच्या पद्धतीने जग बघायचा प्रयत्न करतो, त्याला आपण डायव्हर्सिटी म्हणतो. आज एक चॅलेंज म्हणून आपण बघू, पुढचं पॉइंट असेल कदाचित की डायव्हर्सिटी अकॅडमिक बॅकग्राऊंडचे येतात त्या लोकांना हँडल करायचं म्हणजे खूप मोठं चॅलेंज असतं. चांगल्या लीडरची क्वालिटी काय, कितीही डायव्हर्सिफाईड टीम असो, तो त्या डायव्हर्सिटीला ऍक्सेप्ट करतो, डायव्हर्सिटीला एम्ब्रेस करतो आणि डायव्हर्सिटीला घेऊन पुढे जातो आणि दिलेला टास्क कंप्लीट करायचा प्रयत्न करतो. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज द लीडरशिप कॉम्पिटन्सीज. इफ यू वॉन्ट टू हॅव अ व्हेरी गुड लीडरशिप क्वालिटी डिअर स्टुडंट्स, इन स्पाइट ऑफ पॉवर, पोस्ट मिळाली तर लोक फॉलो करतीलच, पण तुमच्यामध्ये अशी लीडरशिप क्वालिटी आहे का, माझ्याकडे पोस्ट नाही पण लोक मला फॉलो करतात, लोक माझं मी सांगितलेलं सोल्युशन लोक ऐकतात, अशी इमेज तुम्ही तुमच्या ऑर्गनायझेशन मध्ये क्रिएट करायचा प्रयत्न करा. दॅट इज व्हॉट आर द लीडरशिप कॉम्पिटन्स. ऍज अ मॅनेजर dear students, you should exhibit a good leadership skill, and this leadership would have combination of your ability to motivate people, team members, your ability to have very strong relationship with the employees, your ability to embrace the diversity will decide upon the leadership competencies. मग प्रश्न काय येतो शेवटी, सर मला कॉम्पिटन्सी समजलं, सर तुम्ही म्हटलात 3 टाईपच्या कॉम्पिटन्सीज असतात, मला तिन्ही समजल्या. दे आर बिहेवियरल कॉम्पिटन्सीज, दे आर टेक्निकल कॉम्पिटन्सीज, दे आर लीडरशिप कॉम्पिटन्सीज. ऍज अ मॅनेजर ज्यावेळेस तुम्ही तुमचे MBA कंप्लीट करून इंडस्ट्रीमध्ये जाल, कंपनी तुमच्याकडनं काय कॉम्पिटन्सी एक्झिबिट करते, लेट अस ट्राय टू हॅव लुक ॲट व्हॉट आर दोज कॉम्पिटन्सीज विच द पीपल विल एक्सपेक्ट फ्रॉम यू. There are few things which you need to understand. First and foremost, communication एका मॅनेजर कडनं खूप मोठ्या प्रमाणात एक्सपेक्टेड असतं. नाउ दिस कम्युनिकेशन कम्स इन बोथ द रूल्स. फॉर्मल कम्युनिकेशन मध्ये येतं, ते तुम्ही कम्युनिकेशन मध्ये शिकाल म्हणून मी हात लावत नाही त्याला. फॉर्मल कम्युनिकेशन ऑर्गनायझेशन मध्ये बॉस आणि सबऑर्डिनेटचं रिलेशनशिप. इनफॉर्मल कम्युनिकेशन सबऑर्डिनेट्स मध्ये सबऑर्डिनेट्स बरोबर कसं रिलेशन आहे, सबऑर्डिनेट्स मध्ये एक लीडर तयार होऊन जातो, तो इनफॉर्मली तयार करून जातो, त्याचं ते ऐकायला सुरुवात करतात. बॉसचं ऐकायचं का, कारण बॉसचं कंपनीने अपॉइंट केलाय, पण टीम मधला एक व्यक्ती ज्याला आपण ब्लाइंडली फॉलो करतो, तो का फॉलो करतो, दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. बट रिमेंबर, मी तुम्हाला वारंवार सांगितलं की कम्युनिकेशन हॅज टू बी व्हेरी गुड, वेदर इट इज फॉर्मल कम्युनिकेशन और वेदर इट इज इनफॉर्मल कम्युनिकेशन. जर तुम्ही मॅनेजर असाल तर ऑर्गनायझेशनचं विजन, जे म्हणजे ऑर्गनायझेशन पुढे जाऊन काय करायची इच्छा ठेवतं, हे जर विजन जर आपण, विजन इज ऑलवेज फ्युचर ओरिएंटेड, हे फ्युचरिस्टिक अप्रोच आपण आपल्या लोकांमध्ये पोहोचू शकतो की नाही, व्यवस्थित पोहोचवलंय का नाही, ही ॲबिलिटी म्हणजे तुमचं कम्युनिकेशन. हा झाला फॉर्मल पार्ट ऑफ कम्युनिकेशन. पण इनफॉर्मली, इफ यू लाईक टू लुक इन टू अ व्हेरी गुड एक्झाम्पल, टाटा कधीही लाईट मध्ये असतात, म्हणजे ही इज नोन फॉर हिज बिग डील्स ऑल्सो, बट ऑफ स्मॉल डीड्स ऑल्सो. एखाद्या एम्प्लॉईच्या घरी जाणं, एम्प्लॉई तुमच्याकडे होता, तो एम्प्लॉई मे बी ही मेट विथ अन ऍक्सिडेंट, ते त्यांच्या घरी जाणं, व्हॉट इज दॅट, इट इज अन इनफॉर्मल कम्युनिकेशन. कुठं लिहिलेलं नाही की चेअरमननी जाऊन त्या एम्प्लॉईच्या घरी जायला पाहिजे, पण तो गेला, त्या एम्प्लॉईला चांगलं वाटतं, ह्याच्याने एक चांगलं कल्चर डेव्हलप होतं. दॅट इज व्हॉट इज कॉल्ड ॲज कम्युनिकेशन. यू नीड टू फॉलो बोथ फॉर्मल ॲज वेल ॲज इनफॉर्मल कम्युनिकेशन. तुम्हाला अडॉप्ट करावा लागतील. दॅट इज व्हॉट वी नीड टू थिंक अबाउट व्हेन वी टॉक अबाउट कम्युनिकेशन.
सेकंड इम्पॉर्टंट मॅनेजरल कॅपॅबिलिटी, डेलिगेशन. डेलिगेशन म्हणजे माझी जबाबदारी मी काय करतो, शेअर करतो, सगळं माझ्याकडे ठेवत नाही है ना. मी सांगितलं क्लासमध्ये, अनिकेतला सांगितलं, अनिकेत उद्या एक डिबेट कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करायचा आहे, तू डिबेट कॉम्पिटिशन ऑर्गनाईज करतो का? म्हणजेच काय, मग मी अनिकेतला काय सांगितलं, तू ऑर्गनाईज करतोय डिबेट कॉम्पिटिशन म्हणजे काय, एंट्रीज घेण्यापासून इव्हॅल्युएशन कसं करणार, किती मिनिटं टाइम देणार, लोकेशन काय असणार, किती लोक बोलणारी असतील, हे सगळी अथॉरिटी मी कोणाला देतो, मी अनिकेतला देतो. त्याला आपण काय म्हणतो, डेलिगेशन. सगळं काम ऍज अ मॅनेजर तुम्ही बघू शकत नाही. पण एक गोष्ट अजून लक्षात ठेवा, असं नाही की सगळ्याच गोष्टी तुम्ही डेलिगेट केल्या. आणि ज्या वेळेस तुम्ही डेलिगेट कराल, तुम्ही जर कोणाला काम करायला सांगितलेलं आहे तर त्याला दोन गोष्टी अजून द्या त्याच्याबरोबर. एक, वेन यू आर गोइंग टू गिव्ह अथॉरिटी टू समवन, डेलिगेशन टू समवन, ट्राय टू गिव्ह देम अथॉरिटी. त्यांना काम करायची अथॉरिटी द्या. काम करायला सांगितलं, अथॉरिटी नसली तर काम व्यवस्थित पार पडत नाही. आणि अथॉरिटी बरोबरच त्यांना अजून एक गोष्ट तुम्हाला द्यायला हवी, दॅट इज कॉल्ड ॲज responsibility. Because once you delegate, you give authority, that person or that group has responsibility to complete the task. मग मी अनिकेतला विचारू शकतो 2 दिवसानंतर, अनिकेत तुला जो डिबेट परफॉर्म करायला, डिबेटची ऍक्टिव्हिटी परफॉर्म करायला दिली होती, त्याचं स्टेटस काय? अनिकेतला जर मी रिस्पॉन्सिबिलिटीज दिली नाही, म्हणजे मी त्याला सगळं सांगितलं, अनिकेतला सांगितलं आय वॉन्ट फायनल, मला फोटो रेडी प्रिंट पाहिजे की उद्या आपण हा प्रोग्राम एक्झिक्यूट करायला गेलो तर अँकरिंग कोण करेल, सिक्वेन्स काय असेल, जज कोण असेल, किती मिनिटाचं असेल, कधी ती बेल वाजणार, किती मिनिटात ते बंद करायला हवं, या सगळ्या गोष्टी. आणि ऍट द एंड रिझल्ट डिक्लेअर झालं तर प्राइज कोणाच्या हस्ते दिलं जाईल, आणि जो प्राइज दिला जाईल त्याचं कॅल्क्युलेशन स्कोरचं मुलांबरोबर शेअर केलं जाणार आहे का नाही, सेकंड थर्डचे नंबर आपण डिक्लेअर करायचे का नाही, दॅट इज व्हॉट इज कॉल्ड एज डेलिगेशन. म्हणजे मी ते काम करून घेतलं, करून घेण्यासाठी मी जी काय अथॉरिटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी दिली त्याला आपण डेलिगेशन म्हणतो. एक चांगला मॅनेजर खूप डेलिगेशन देतो, म्हणजे वेळेवर डेलिगेशन देतो, आणि ही tries to see that the task is completed in a professional way. Third competency which is expected from you as a manager, which you should be in a position to motivate others. मोटिवेशन म्हणजे तुम्ही सांगितल्यानंतर जर तो 1 किलोमीटर रोज वॉक करत असेल, तुम्ही त्याला सजेस्ट केलं, उद्या तो 1.5 किलोमीटर वॉक करायला लागला विथ द सेम टाइम, विथ द सेम रिसोर्सेस, इज कॉल्ड ॲज मोटिवेशन. मग त्याला काही लोकांना पैसा मोटिवेशन असतो, काही लोकांना नॉन फायनान्शियल मोटिवेशन सुद्धा असतात. समथिंग विच adds upon for an individual to perform is called as motivation. नेक्स्ट इम्पॉर्टंट मॅनेजरल कॉम्पिटन्सी तुम्हाला फेस करायची ती म्हणजे ऑर्गनायझिंग आणि टास्क मॅनेजमेंट. आपण ज्या वेळेस मॅनेजर होणार आहोत, टुमॉरो व्हेन यू आर गोइंग टू बी मॅनेजर, यू विल बी रिक्वायर्ड टू कम्प्लीट व्हेरियस टास्क. भरपूरशा गोष्टी तुम्हाला कम्प्लीट कराव्या लागतील. पण तुम्ही ऑर्गनायझेशनला असं म्हणू शकतात का, नाही नाही मला ऑलरेडी एक काम दिलं, मी ते काम घेतल्याशिवाय दुसरं काम करू शकत नाही. You need to manage, and for that task management would come into picture. And if you want to have an effective task management done, dear students, we should be in a position to understand how do we organize people, how do we organize resources in getting a task done is what we need to understand as a managerial competence. आता हेच काम अनिकेतलाही सांगितलं आणि शरदला पण सांगितलं, दोघांना मी सांगितलं. अनिकेतला सांगितलं तू ह्या रिलेटेड डिबेट कॉम्पिटिशन ऑर्गनाईज कर, आणि 7 दिवसांनी शरदला सांगितलं की ह्या टॉपिक रिलेटेड तू ऑर्गनाईज कर. या दोघांनी ज्या वेळेस ऑर्गनाईज केलं ऍज अन ऑडियन्स, मी क्लासला विचारू शकतो की जर तुम्हाला फीडबॅक द्यायचं ठरलं, की तुम्हाला विचारलं की कुणी चांगलं ऑर्गनाईज केलं, यू विल नेम सर अनिकेत, सर शरद. मग मी तुम्हाला पुढे जाऊन विचारतो तुम्हाला काय वाटलं, अनिकेतनी खूप चांगलं ऑर्गनाईज केलं. मग तुम्ही भरपूरशा गोष्टी त्याबद्दल सांगायला चालू करतात, म्हणजे ज्या अनिकेतनी किंवा शरदनी व्यवस्थित परफॉर्म करायचा प्रयत्न केलाय, दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड ऍज ऑर्गनायझिंग अँड टास्क मॅनेजमेंट. जी लोक ऑर्गनाइज्ड असतात
ती व्यवस्थित टास्क कंप्लीट करतातच, वेळेत करतात आणि एक नाही तर अनेक टास्क कंप्लीट करू शकतात. तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही जेवढे ऑर्गनाइज्ड असाल तेवढं तुम्हाला टास्क मॅनेजमेंट अचीव्ह करायला सोपं जातं. दॅट इज व्हॉट वी नीड टू लुक इनटू. वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट कॉम्पिटन्सी विच अ मॅनेजर शुड एक्झिबिट इज कॉल्ड ॲज पेशन्स. आहे का नाही खूप मोठा प्रश्न. आता पेशन्स म्हणजे काय आणि पेशन्स ठेवायचा का हा पण दुसरा मुद्दा आहे. लेट अस ट्राय टू अंडरस्टँड दॅट विथ अ व्हेरी सिम्पल एक्झाम्पल. दोन जण इंटरव्ह्यूला जातात. सकाळी 10 वाजता त्या कंपनीने इंटरव्ह्यूला बोलवलेलं असतं दोघांना. 10 वाजतात दोघं येऊन बसतात. 11 वाजून गेले, 12 वाजून गेले, त्यांच्यापर्यंत कुणीच आलं नाही. त्याच्यात एक मुलगा उठतो आणि रिसेप्शन डेस्कवर जातो. रिपोर्ट करून आलेले असतात. मॅडम 2 तास झाले, आमचा इंटरव्ह्यू कधी होणार आहे? मॅडम म्हटले बसा, आतून फोन आल्यावर तुम्हाला मी सांगते. तो परत जाऊन तिथे बसतो. परत 2 तास होतात. तो एक दुसरा मुलगा होता, तो परत जाऊन विचारतो, मॅडम ऑलरेडी 4 तास झालेत. मॅडम परत हेच उत्तर देतात की अजून मला आतून काही निरोप आलेला नाही, जसा निरोप येईल मी तुम्हाला कळवते. कंपनी जिथं वेटिंग लॉन्ज मध्ये हे दोन मुलं बसली होती, कंपनीचा तिथं एक व्हिडिओ कॅमेरा होता. And the person who was supposed to conduct an interview was observing all the activities. ज्या काही ऍक्टिव्हिटीज तुम्ही वेटिंग लॉन्ज मध्ये करतायत त्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज तो व्यक्ती ऑब्झर्व करत होता. व्हॉट डज इट मीन्स? तो पहिला व्यक्ती जो दर 2 तासाला जाऊन रिसेप्शनवर जाऊन विचारायचा की इंटरव्ह्यू कधी होणार आहे, त्याच्यामध्ये पेशन्स नाही असं दिसत होतं. पेशन्स नाही म्हणजे ही वॉज नॉट रेडी टू वेट. You are going for an interview. Interview time would be decided by the interviewer, not by you. You should not ask again and again. जस्ट इमॅजिन, जर तुम्हाला कोणती टास्क कंप्लीट करायची आहे आणि इनिशियली जर सक्सेस मिळत नसेल तर आपण ती टास्क करायचं सोडून देतो का? नाही. आपण पेशन्स ठेवतो, परत परफॉर्म करतो. असं 2-3 वेळेस परफॉर्म केल्यानंतर आपल्याला वाटतं आणि आपण कन्क्लूड करतो की कोणती राईट मेथड आहे ती टास्क परफॉर्म करण्यासाठी, आणि जी राईट मेथड असेल ती आपण वापरतो. त्याला आपण पेशन्स म्हणतो. पण आपल्यामध्ये आहे का पेशन्स? मी काय एक छोटंसं एक्झाम्पल देतो. मला वाटतं पेशन्स नाही, हे पेशन्स आपण डेव्हलप करायला पाहिजे. व्हॉट्सअपला छोटासा मेसेज असला तर आपण तो वाचतो. एक खूप मोठा ड्राफ्ट असला तर आपण जनरली तो पूर्ण वाचत नाही आणि लगेच त्याला थंब देतो. जर एखादा आर्टिकल असेल, त्याला 2 मिनिटं वाचायला लागत असेल आणि आपण न वाचता त्याला थंब दिला 30 सेकंदाच्या आत, इट विल एक्झिबिट की तुम्ही ते आर्टिकल वाचलेलंच नाही. जस्ट फॉर सॅटिस्फॅक्शन आपण समोरच्याला तो थंब देतो आणि टेल्स दॅट आय हॅव रेड अँड इट इज व्हेरी गुड. व्हॉट डज इट मीन्स? इट मीन्स माझं रिटेन्शन जास्त नाही, व्हॉट्सअप वापर माझा जास्त आहे, पण व्हॉट्सअपचं कंटेंट किंवा आर्टिकल वापरण्याची माझी कॅपॅसिटी आणि कॅपॅबिलिटी एवढी नाही. दॅट मीन्स आय एम नॉट हॅव्हिंग पेशन्स. आय नीड टू डेव्हलप पेशन्स इन लाईफ बिकॉज मोस्ट ऑफ द टाइम many things in life will only come into picture when we are going to have patience in it. And most important managerial competency which you need to perform, which is expected from you as a manager, is building effective teams. Success, achievement of objective, achievement of the goals depends upon how your team is. तुमची टीम किती इफेक्टिव्ह आहे. आणि इफेक्टिव्हनेस कसं मेजर करतो? दिलेलं काम वेळेत माझी टीम करते, एक वेळेस नाही तर प्रत्येक वेळेस करते, म्हणजे ती लोक दिलेले कामामध्ये कन्सिस्टन्सी दाखवतात. त्याला मी इफेक्टिव्ह टीम म्हणतो. आणि मॅनेजरची अजून एक सगळ्यात मोठी कॉम्पिटन्सी म्हणजे इट इज रिफ्लेक्टेड इन द फॉर्म ऑफ सेल्फ डेव्हलपमेंट. डिग्री मिळाली, जॉब मिळाला, एक्सपिरियन्स मिळाला, आता मला शिकायचं नाही, देन इट इज गोइंग टू create a problem for you. In life, we need to continuously learn, relearn and unlearn. सेल्फ डेव्हलपमेंट करायची असेल तर डिग्री झाल्यानंतर, एक चांगला जॉब मिळाल्यानंतर जर मी असं म्हणत असेल की मला गरज नाही लर्निंग प्रोसेसची, तर टू बी अ गुड मॅनेजर, इफेक्टिव्ह मॅनेजर, डिअर स्टुडंट्स, वी नीड टू रिमेंबर दॅट वी शुड हॅव a very good
self-development ability and agility which can be achieved through a continuous learning process. These are few या सजेस्टिव्ह आहेत, अशा खूप मॅनेजरल कॉम्पिटन्सीज आहेत. आपण जी कॉम्पिटन्सीज बिहेवियरल कॉम्पिटन्सी, टेक्निकल कॉम्पिटन्सीज बघितल्या, लीडरशिप कॉम्पिटन्सीज बघितल्या, त्याच्याच आउटपुट म्हणून किंवा त्या सगळ्या कॉम्पिटन्सीज मॅनेजरकडनं एक्सपेक्ट केल्या जातात. डिफरन्स थोडाफार जास्त असू शकतो, बट इट इज एक्सपेक्टेड दॅट अ मॅनेजर शुड एक्झिबिट सच टाइप्स ऑफ कॉम्पिटन्सीज. एम आय विथ यू? सो विथ दिस I suppose I should close the session now. It is 10:15. ना मला परत एक लेक्चर आहे अजून. Am I with you? So this is the point which we need to understand. समजलं कॉम्पिटन्सी म्हणजे काय? ह्या काही कॉम्पिटन्सीज आपण सजेस्टिव्ह सांगितल्या, अशा भरपूरशा कॉम्पिटन्सीज आहेत ज्या तुम्हाला एक्झिबिट करायला. पण कुठेही बघितलं तर कम्युनिकेशन, डिसिजन मेकिंग, प्रॉब्लेम सॉल्विंग, ability to adjust in the environment, these are few things which are expected from you as a manager. टीम इफेक्टिव्ह टीम लीडर, बिल्डिंग इफेक्टिव्ह टीम्स, आणि सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला काय सांगितलं की सेल्फ डेव्हलपमेंट. यू शुड हॅव अ व्हेरी स्ट्रॉंग ॲबिलिटी टू डेव्हलप युअर सेल्फ. आणि ही ॲबिलिटी एकाच वेळेने डेव्हलप होऊ शकते, ती म्हणजे तुमचं कंटिन्युअस लर्निंग. म्हणजेच whenever you want to learn, you should try to acquire new skills which will help you to achieve your goal, help organization to achieve its objective, and help each and every team member working with you to achieve its goal is what we need to understand in terms of managerial competencies. With this, I would like to conclude the session. And now if you have